तिखट स्वादिष्टमध्ये मी भारती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करते। आज आपल्याला बनवायचं आहे चिकन पेठा फ्राय आहे। मी 150 ग्राम चिकन पेठा घेतला आहे। छान असं धुवून स्वच्छ असं धुवून असे बारीक बारीक तुकडे करून घेतले त्याचे। आणि आता आपल्याला सर्वात अगोदर काय करायचं आहे, याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे। आता सगळ्यात आपल्या अगोदर लिंबू आपल्याला घ्यायचं आहे। लिंबू असं जर हातावर असं हे करून घेतलं लिंबाचा रस की आपल्या बिया ज्या आपल्या आहेत ना त्याच्या हातावर पडतात, म्हणून आपल्याला असं हे लिंबू मी अर्धा लिंबाचा रस घेतला आहे। हा मिक्स मसाला आहे। आपल्याला जेवढं तिखट हवं असेल त्यानुसार आपल्याला मिक्स मसाला घ्यायचा आहे। थोडीशी हळद, चवीपुरता मीठ आणि वरून आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे। आणि आता आपल्याला हे छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे। आपल्याला 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची आहे। थोडासा मसाला आपण अजून घेऊया। मिक्स करूया। आता एकदम छान असं हे मिक्स झालं आहे। आता आपल्याला हे 15 मिनिटासाठी आपल्याला हे एका बाजूला झाकून ठेवून द्यायचं आहे। फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, असंच आपण किचनच्या ओट्यावर असं बाजूला एका साईडला ठेवून द्यायचं आहे। हे बघा 15 मिनिटं झाली आहेत। आता आपला हे चिकन पेठा आणि कलेजी आहे छानपैकी आपलं मॅरिनेट झालं आहे। आता आपल्याला हे डीप फ्राय असं तळून घ्यायचं आहे, डीप फ्राय करायचं आहे। आता आपण एक एक पीस सोडूया। तेल छानपैकी तापलं आहे। आपल्याला मीडियम गॅसवरच करायचं आहे। असं गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे। छान असं फ्राय करून घ्यायचं आहे। अशाच प्रकारे आपण हे बाकीचे पीस सुद्धा तळून घेऊया। बघा आता हा कलेजी पेठा आपल्याला खाण्यासाठी पूर्णपणे तयार आहे। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की करून बघा आणि मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये कळवा।